बघताय ना तुम्ही, माझ्या आजूबाजूला छान असं लाइटिंग केलेलं आहे. इतका मला आनंद झालाय आणि असं खूप असं छान वाटतंय. आणि तुम्हालाही कळलं असेल की ही लाइटिंग बघून की आज काय करणार आहोत आपण, दिवाळी स्पेशल रेसिपी करणार आहोत. कारण सगळ्यांचा आवडता सण म्हणजे दिवाळी. आणि आज तुम्हाला मी थोडीशी वेगळी रेसिपी दाखवणार आहे. आज मी दाखवणार आहे तुम्हाला चीज शंकरपाळी. तर चला सुरुवात करूया. आपण इकडे साजूक तूप घेतलेले 2 टेबलस्पून, ते आपण अगोदर गरम करून घेऊया. अगदी गरम म्हणजे कडकडीत नाही करायचं, साधं गरम करायचंय. गॅस सुरू करूया आणि त्यामध्ये हे तूप आहे ते घालूया. बरोबर 2 टेबलस्पून घेऊन ठेवलेलं आहे मी. थोडंसं लुकवार्म करायचं, अगदी कडकडीत करायचं नाही. तूप वितळलं की आपण काय करणार आहोत, 150 ग्रॅम मैदा घेतलाय तो घेऊया आणि तो यात घालूया. आता गॅस बंद करूया आणि हे तूप घेऊया आणि हे तूप या मैद्यावर घालूया. 1/4 टीस्पून ओवा घ्यायचे आणि आता ह्यात जाईल अर्धा टीस्पून काळी मिरी पावडर. मीठ चवीप्रमाणे, पण एक लक्षात ठेवायचे की आपल्याला ह्याच्यामध्ये चीज घालायचंय, त्यामुळे मीठ थोडंसं कमी घालायचंय. छान असं मिक्स करून घ्यायचंय. मला तुम्हाला एक गोष्ट शेअर करायची आहे, ती अशी की नेहमी सण वगैरे काय असला तर मी गरजू लोकांना काहीतरी माझा जो फराळ आहे, मी जो करते तो काही वाटते फराळ, तर तुम्हीही ते करून बघा की त्याच्यामध्ये जो आनंद मिळतो ना, तो खूप खूप महत्त्वाचा आहे आणि खूप आपल्याला खूप बरं वाटतं. तर ह्या वर्षी नक्की तुम्ही करून बघा असं मला वाटतंय आणि मला कमेंट्समध्ये नक्की कळवायचं आहे. आता आपण ह्यात एक चीज किसलेला घालूया, क्यूब. आधी एक घालायचं आहे आणि जर वाटलास तर आपण अजून थोडासा घालू. छान व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे, त्याशिवाय पाणी नाही ऍड करायचं. बघा असा छान असा हा मुटका वळला जातोय, याचा अर्थ तुमचं जे तूप आहे ते अगदी व्यवस्थित पडलेलं आहे ह्याच्यामध्ये. आता आपण ह्यात थोडं थोडं करून पाणी घालूया. लागलं तर पुन्हा घालायचंय आणि घट्ट मळायचंय. अजून थोडं घालायला लागेल पाणी. हे छान असं पीठ मळून झालेलं आहे. आता मी तुम्हाला सांगते की ही मला रेसिपी सुचली कशी. दिवाळीच्या दिवशी आपण फराळ खायला बसतो आणि त्यावेळेला माझ्या मुलाने सांगितलं, आई शंकरपाळी तर खूप छानच झाली तुझी, चांगलीच होते, पण ह्यात जर तू चीज घातलं तर कशी लागेल. म्हणून मग लगेच मी ही ट्राय केली आणि ती खूप छान लागली. तर म्हणजे तुम्हालाही ही रेसिपी शेअर करावी. आता आपण हे पीठ 5 मिनिटं असंच बाजूला ठेवायचं आहे आणि मग आपण ते लाटायला घ्यायचं आहे. 10 मिनिटं झालेली आहेत. आता आपण काय करूया, ह्याचा एक गोळा घेऊया आणि आता हे लाटायचं आहे. ह्याला मी कुठेही मैदा किंवा तेल काहीच नाही लावलेलं आहे. हे नुसतं लाटायचं आहे आपल्याला. आता ही माझी लाटून झालेली आहे. ही बघा एकदम पातळ पण नाही आणि एकदम जाड पण नाहीये. आता ही कापून घेऊया. साईडच्या शंकरपाळ्या काढून घ्यायच्या, ज्या छोट्या छोट्या आहेत त्या. आणि आता आपण हे काढून घेऊया एका प्लेटवरती. म्हणजे सगळ्या मी लाटून घेते आणि मग तळूया. सगळ्या शंकरपाळ्या लाटून झालेल्या आहेत आणि तेलही गरम झालेलं आहे. मी ऑलरेडी इकडे तापत ठेवलं होतं. आता आपण त्याच्यात घालून फ्राय करूया. छान असा गुलाबी रंग आलेला आहे. आता आपण हे काढून घेऊया. ह्याला जास्त ब्राऊन नाही करायचंय. आणि इथे मी एक प्लेट तयार ठेवलेलीच आहे. अशा प्रकारे ह्या काढून घेऊया आणि दुसऱ्या तळून घेऊया. इथे छान असा एरोमा सुटलेला आहे, मस्तपैकी छान. त्या काढताना असं त्याचा क्रिस्पीपणा जो आहे ना, तो असा मस्तपैकी त्याचा आवाज पण येतो आणि दिसतं पण येते छानपैकी. गरमागरम असे चीज शंकरपाळी तयार आहे. तुम्ही हे आवर्जून ह्या दिवाळीला करून बघायचे. मला कमेंट्समध्ये कळवायचं आहे अगदी न विसरता. आणि तुम्हा सगळ्यांना माझ्याकडनं आणि आमच्या रुचकर मेजवानीच्या टीमकडनं विश यू हॅपी दिवाळी. दिवाळीच्या खूप खूप छान शुभेच्छा. ह्या दिवाळीला अगदी आनंदी राहा आणि छानपैकी दिवाळी साजरी करा.